Hello everyone, I am Raut Sir. Welcome to our YouTube channel. I have already made 9 videos. If you haven't seen them, please watch them. Today we are going to learn the lesson unit number 2.5 book review Swami and Friends, which is written by R.K. Narayan. As usual, we will learn this lesson with 3 parts. In first part, we will learn the Marathi Summary and English Summary in the second part, and third part, we will learn entire English workshop including warming up activities and the margin questions with answers. So let us learn the Marathi Summary of the same lesson. Watch this video till the end to get some important tips of the board examination. तर आपण आता या पाठाची मराठी समरी पाहूया. तर या पाठाचं शीर्षक आहे बुक रिव्ह्यू. तर हा जो पाठ आहे हा पुस्तकामधील सर्वात वेगळा असा पाठ आहे, कारण या पाठाच्या आधारे रायटिंग स्किल मध्ये बोर्ड प्रश्नपत्रिकेत 5 मार्काचा प्रश्न विचारला जातो बुक रिव्ह्यू म्हणून. तर आपण प्रथम व्यवस्थित समजावून घेऊया की बुक रिव्ह्यू म्हणजेच काय. तर साधारणपणे बुक रिव्ह्यू हे 5 स्टेप मध्ये केले जाते. तर पहिली स्टेप आहे की पहिल्या स्टेप मध्ये म्हणजेच प्रथम लेखकाविषयी माहिती, किमतीविषयी, लेखकाचे बॅकग्राऊंड इन्फॉर्मेशन, टॉपिक विषयी शॉर्ट समरी. त्याचप्रमाणे दुसऱ्या स्टेप मध्ये लेखकाविषयी एक 4-5 ओळी आणखी माहिती लिहायची असते. आणि थर्ड स्टेप मध्ये पुस्तकात कशाविषयी आणि काय माहिती सांगितलेली आहे. तर हे थोडक्यात म्हणजेच काय की पुस्तकातील जो मेन पार्ट आहे त्याविषयी माहिती लिहायची आहे. आणि चौथ्या स्टेप मध्ये पुस्तक विवेचन, यामध्ये काय चांगले आहे, काय म्हणजे वाईट आहे, तर त्याबद्दल आपल्याला माहिती सांगायची असते, लिहायची असते. म्हणजे थोडक्यात काय तर ज्या काही कमतरता असतील त्याही सांगायच्या असतात. पुस्तकातील अक्षर, आकृती, प्रश्न, पुस्तकाची भाषा ही कशी आहे याविषयी माहिती चौथ्या स्टेप मध्ये आपल्याला लिहावी लागेल. आणि 5वी स्टेप आहे की शेवटी 5-6 ओळीमध्ये एक आपलं सजेशन, आपलं त्या पुस्तकाविषयी काय मत आहे हे नोंदवायचं आहे. म्हणजेच थोडक्यात बुक रिव्ह्यू अशा पद्धतीने करतात. आणि आज आपण स्वामी आणि त्यांचे मित्र या पाठाचे पुनरावलोकन करणार आहोत. तर प्रथमच तुम्हाला सांगितलेलं आहे पाठाच्या सुरुवातीला की अ लिटल बिट अबाउट द बुक, म्हणजेच पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती. या पाठाचे लेखक R.K. नारायण हे सांगतात की पुस्तकाबद्दल काही माहिती सांगितली तर कथेचा सार बिघडवल्यासारखं होईल. त्याऐवजी घटनेचा किंवा कथानकाचा तपशील न देता केवळ पुस्तकावर ओझरता दृष्टिक्षेप टाकणे योग्य ठरेल. स्वामी आणि त्यांचे मित्र ही कथा भारतावर ब्रिटिशांची सत्ता होती त्यावेळीची आहे. स्वामी हा 10 वर्षाचा खोडकर मुलगा आहे. तो इतर मुलाप्रमाणेच एका जागी स्वस्थ न बसणारा, शाळेची आवड नसणारा, सुरुवातीपासूनच गणित विषयाचा तिटकार असणारा असा हा मुलगा आहे. थोडक्यात शाळा म्हणजे त्याला एक प्रकारची शिक्षाच वाटे. अशा या स्वामीच्या आयुष्यातल्या अनेक घटना या कथेमधून उलगडत जातात. तो नेहमी कुठल्या ना कुठल्या संकटात सापडून आपल्या वडिलांकडून मार खात असे. स्वामी अतिशय बडबड करणारा, आयुष्यात काही घडले तर त्याला सामोरे जाण्याची आणि त्याबद्दल सतत बोलत राहण्याची पद्धत असणारा हा लहान मुलगा आहे. टीनेजर आहे, म्हणजेच 13 ते 19 वर्षाच्या दरम्यानचं त्याचं वय आहे. परंतु सत्य त्याला कठोर मार्गाने समजते. इतर मुलाप्रमाणे उन्हात खेळणे, वस्तू लाथेने उडवणे, झाडावर चढणे, मोडतोड करणे आणि कोणालाही त्रास देणे अशा विविध गोष्टी करण्यात त्याला खूप मजा वाटत असे. कोणत्याही मुलाचे वागणे असेच असते म्हणा. भारतात असे अनेक ठिकाणे आपल्याला दिसते देखील. मुलाच्या आयुष्यात तंत्रज्ञानाला
फार मोठे स्थान नाहीये. त्यांना दंगामस्ती करण्यातच फार रस असतो. स्वामी मोठा होत असताना कशा प्रकारचा मुलगा होता असा एक प्रश्न विचारलेला आहे. यावर लेखक आर.के. नारायण सांगतात, 10 वर्ष वयाच्या या स्वामीच्या मनातल्या भावना, तो कसा विचार करतो आणि जगाकडे कोणत्या दृष्टीने पाहतो याच्या मुळाशी जाऊन त्याचे सखोल वर्णन करतात. जशी कथा पुढे सरकते तसे वाचकी स्वतःला स्वामीमध्ये पाहू लागतात आणि त्या पात्राशी त्यांची जवळीक निर्माण होते. आणि हीच तर खरी आर.के. नारायण यांच्या लिखाणाची जादू आहे. त्याच्यानंतर एक पॉइंट आलेला आहे की सिग्निफिकन्स ऑफ द बुक, म्हणजे पुस्तकाचे वैशिष्ट्य काय आहे. हे पुस्तक केवळ वाचनाचाच आनंद देत नाही तर मौलिक साहित्यिक जपणूकही करत असते, म्हणजे साहित्याची जपणूकही करत असते. स्वामी आणि मित्र हे खास करून किशोरवयीन मुलासाठी असलेले उत्तम असे वाचन साहित्य असे देखील आपल्याला म्हणता येईल. या पुस्तकात क्लिष्ट व्याकरण किंवा शब्द जंजाळ नाहीये, अगदी त्याविरुद्ध आहे. म्हणूनच की काय, हे पुस्तक आशियाई खंडातील अनेक शाळांमध्ये साहित्याचा अभ्यास करण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी एक विषय म्हणून अभ्यासले जाते. म्हणजेच आशिया खंडामध्ये हे पुस्तक क्रमिक पुस्तक म्हणून तिथे अभ्यासले जाते. स्वामी आणि मित्र हे पुस्तक साध्या आणि सुलभ इंग्रजी भाषेमध्ये लेखक आर.के. नारायण यांनी लिहिले आहे. यावर विश्वास बसत नाहीये, कारण या पुस्तकातील भाषा समजायला अतिशय सोपी आहे. मुलांच्या दृष्टीने छोटी छोटी वाक्य असल्याने आणखीनच वाचायला सोपे जाते. या पुस्तकाविषयी पालकांना सतत नेहमी असे वाटत असे की या कथेत 10 वर्षाचा खोडसाळ भारतीय मुलगा असल्यामुळे अगोदरच आपले मुलं खोडकर आहेत आणि मग त्यांच्यावरती या पुस्तकाचा परिणाम तर होणार नाही ना, अशीच भीती पालकांना वाटत असते. परंतु लेखकाने या मुलाच्या खोड्या अतिशय शुद्ध आणि निरुपद्रवी हेतूने केलेल्या असल्याचे या पुस्तकामध्ये दर्शवले आहे. आणि त्यामुळे खोड्या मस्ती करणारा स्वामी खूप प्रेमळ, हळवा आणि तितकाच संवेदनशील मुलगा आहे, हेही वाचल्यानंतर आपल्याला जाणवते. खोडसाळमुळे सर्वात जास्त संवेदनशील आणि प्रेमळ असतात हे खरे आहे आणि हीच गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे अतिशय महत्वपूर्ण असे काम आर.के. नारायण यांनी या कथेमधून केले आहे. थोडक्यात ज्यांना केवळ वाचनाचा आनंद घ्यायचा आहे किंवा इंग्रजी भाषेचे कौशल्य वाढवायचे आहे, अशा सर्व वयोगटातील मुलांना हा एक प्रकारे चांगला वाचनानुभव देते. म्हणजे थोडक्यात काय की हे पुस्तक वाचल्यानंतर की आपल्या लक्षात येईल की खरोखरच या पुस्तकाची भाषा अतिशय सोपी आहे. आणि आता शेवटचा मुद्दा आहे की अबाउट द ऑथर, म्हणजेच लेखकाविषयी थोडक्यात माहिती. आर.के. नारायण हे भारतातील महान लेखकापैकी एक आहेत. अनेक भारतीय साहित्य कृतीच्या निर्मितीमध्ये त्यांचे मोठे योगदान आहे. तसेच हे पुस्तक ब्रिटिशकालीन वातावरण आणि त्या काळातील साध्या सुध्या किशोरवयीन मुलांची मानसिकता आणि त्यांचे आयुष्य याचा आशय पकडणारे हे पुस्तक आहे. आर.के. नारायण यांची अनेक उल्लेखनीय साहित्यकृती पुढील प्रमाणे आहेत. मालगुडी डेज गाईड, द पेंटर ऑफ सायन्स, रामायण एक संक्षिप्त आधुनिक भारतीय महाकाव्य आणि महाभारत एक संक्षिप्त आधुनिक भारतीय महाकाव्य. तर मुलांनो, तुम्हाला जर आवड असेल तर जरूर आर.के. नारायण यांची ही पुस्तके वाचा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक बटन प्रेस करा. त्याचप्रमाणे एनी सजेशन्स, डिफिकल्टीज, कमेंट इन कमेंट बॉक्स. Share this video with everyone. Make sure you subscribe the channel and press the bell icon. You will get the next video's notification. Thank you.